बोरा खाऊन पोरं होतात आजी. नमस्ते सर्वांना. नमस्ते. आता आम्ही आहे ना आजीच्या घरी चाललोय. आजीच्या घरी मी गेली नाही ना आल्यापासून. हो मी आता जाते. आम्ही सर्व जातोय. हा मी म्हणजे सर्व जातोय. हा हे गिफ्ट घेतलं का आजीला? हा हे चला जाऊया आता. तिकडे पोचल्यावर तुम्हाला दाखवतो है ना. फायनली आम्ही पोचलो. 15 मिनिटातच आमच्या घरातून पोचलो आहे. मी आलो बाईकवरून आणि 2 माणसं चालत आलेले आहेत. ओळखा आहे ना कोण आहे ते? चालत आलेले आहेत. आता तुम्हाला जंगलचा शॉर्टकट रस्ता. आता बघूया मम्मी. आता काजलला समजतं का? काजल चल पुढे पुढे. आम्ही सांगणार नाही आता. हे पकड पण. चला ते काट्याचं झाड आहे. हां काय नाही या फॉलो मी. चला लास्ट वेळा काजलला दाखवतो मी. ठीक आहे आरामात या. पण आलाव काय आता वरती चढायचं असं खतरो की खिलाडी. आता कशी वयवट कमी झाली ना म्हणून जमेल ना. हात दे. हा नको. चला समोर बघा जंगल. ती बरोबर गेली हा बघ. सगुना बरोबर गेली. हे तिकडे कुठे चालली त्यांच्या घरी? इकडे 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 पाठवायचं परत आहे. सगुना कुठे चालली बोललो? यावे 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 इकडनं यावे. दिसला काय? समजला? असं वाटतं जंगलचं टूर करतोय ना. वरती बघा. बाबा पावसातून हे डेंजर होतं. सर्व स्लिपरी होतं हे है ना मम्मी. मग पडायला व्हायचं. चला या. आते पडली ना. चल या रमत. कमळ आते पडली. इथे ना खाली. हा कमळ आला का बघा काजल ह्याच्यात. आम्ही हे पण मम्मी बनवायचं ना आपल्याला हे असं रिंग. हे कमळ आला बघ है ना. पाणी भरून ठेवायचं फक्त. तेव्हा ह्याच्यात पण असे आपल्याला 2 रिंग घ्यायचे आहेत. चला मॅव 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 मॅव. काजल तुला बघून सिटी मारतोय. पुन्हा यावे यावे. वेलकम वेलकम. त्रिमूर्ती आलेले आहेत. स्वागत आहे. आलेले आजी बघा हसतात पाहिलेच. स्वागत आहे. या डायरेक्ट बेडरूम मध्ये मावले भेटतात. बसा बघा थांब किती आलंय. गार पडली आहे. हवेली गार पडली. आता इथे बघा आम्ही सावलीमध्ये बसलो आहे. आता परत तुम्हाला एक इन्फॉर्मेशन द्यायची. ही इन्फॉर्मेशन का द्यावी? कारण सर्वांनी काहीतरी शिकावं अशी आमची इच्छा आहे. आता आम्ही येलो क्लास ॲपबद्दल तुम्हाला सांगतो. या येलो क्लास ॲपमध्ये काय माहिती आहे का? आपण हॉबी शिकू शकतो. आपण जनरल जेवढं शिक्षण घेतो ना त्या व्यतिरिक्त आपल्यात कला काय आहे ते येलो क्लासमध्ये आपल्याला काय काय शिकता येते. येलो क्लासमध्ये आपल्याला कुकिंग शिकता येते, डान्सिंग, सिंगिंग, आर्ट अँड क्राफ्ट, योगा असे खूप काही हॉबीज आहेत ते शिकवले जात आहेत. ऑलरेडी 10 लाखपेक्षा जास्त मुलं यूज करतात. तुम्ही सुद्धा हे यूज करून बघा. येलो क्लास ॲप ही डाउनलोड करायची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि याच नव्हे तर हॉबीज नव्हे तर जनरली जे आपले इंग्लिश, मॅथ्स, जिओलॉजिकल रिझनिंग, जनरल नॉलेज वगैरे हे सर्व शिकवलं जात आहे. आणि हे शिकवायला पण त्यांनी चांगले मेंटर्स ठेवलेत. आता मेंटर्सचे नाव काय काय ते मी तुम्हाला सांगतो बघा. शान, दीपुरमन हंडा, विद्या मालवडे हे चांगले सर्व शिकवतात आहेत. हे सर्व शिकवणार आहे. प्रोफेशनल्स आहे. त्यांचे नावं तर आपण ओळखतो, यांना ओळखतो, पण आपण टीव्हीवर बघतो त्यांना. मेन म्हणजे हे सर्व फ्री आहे. म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो. म्हणजे कोणत्याही गोष्टीचा पैसा तुम्ही ते घेणार नाही. तुम्हाला काय व्हिडिओ बघण्यासाठी किंवा काय शिकण्यासाठी. हे सर्वात चांगली गोष्ट आहे. सुद्धा नाहीये. कोविडच्या ह्याच्यात शिकू पण शकतात घर बसल्या मुलं. आणि जेवढं मी त्यांच्याबद्दल वाचलं आहे त्यांनी अजून हे पण स्पेसिफाय केलं आहे की ते लोक शिकवतात ना त्यासोबत त्यांनी प्राइजेस पण लिहिले आहेत. लाईक ॲपल लॅपटॉप्स, ॲपल आयपॅड, ॲमेझॉन वाउचर्स हे सुद्धा आपले मुलं जिंकू शकतात तिकडे. आणि जर पॅरेंट्स ट्रॅक करतात की पॅरेंट्सला बघायचं असेल की त्यांची मुलं किती प्रोग्रेस करतात तर ते लोक डॅशबोर्डसुद्धा देतात. तिकडे आपण बघू शकतो की त्यांची प्रोग्रेस किती झाली आहे. आणि आता बघा हा जानेवारी मंथ चालू आहे ना, तर जानेवारी मंथमध्ये त्यांनी कॉन्टेस्ट पण ठेवलेला आहे ज्याच्यामध्ये मुलं पार्टिसिपेट करून 1 लाखाचा लॅपटॉपसुद्धा, ॲपल लॅपटॉपसुद्धा जिंकू शकतात. आणि जर तुम्हाला त्याच्यात पार्टिसिपेट करायचं आहे तर तुम्हाला खाली डाउनलोड लिंक दिली आहे येलो क्लास ॲपची. ते तुम्ही क्लिक करा, डाउनलोड करा आणि तुम्हाला तिकडे समजेल की काय करायचं ते.
बाद झाला. हा? बस झालं ना एक एक. काजलला त्या पकडायला ते बघूया जर वगैरे. काजल, हे पकड जिवंत आहे. तिला उलट जिवंत आवडतात पकडायला. होय आणि दुसरं काय घेतलं माहितीये खेकडे आणि काय ते हे दांडवशी हे बघ. आहे ना दांडू काय म्हणतात त्याला दुसरं अजून एक नाव आहे टोकियारा नाही ना. नाही नाही ते नाही, ते नाही. बाहेर त्यांचं बघितलं का कालू बघितलं. त्या कालूने खाल्ला ना एक कापून घातलाय बघ बांगडा खाली घे एवढा आहे बस झाले मग. बस झालं ना आता? पप्या? हा बाद झाला. मच्छीवाली, पप्या. बाद झाला आता. हा बघा दिल बघा दिलचा भाव दिल सारखी फेसिंग आहे जी घाबरू आहे तो पोपटू ए पोपटू चुलीवरच खायचा आज काजल आहे बघ, इकडे चूल आहे. पाणी गरम होत आहे. आता इथे आत्याने काय बनवलंय पोहे गरमा पोहे. आता आम्ही ओपन मध्ये काढायला मध्ये मस्त रे. बागेमध्ये आम्ही जातो आता. बागेमध्ये चला. सीट लावले आजीची बॅग आहे म्हणजे काय बाग आहे. सीट लावले तिकडे काय करू नाही सीट लावलेले तिकडे. हा आहे का बस दुसरा आणू का स्टूल बस का? काय नाही हाय बघा आणलाय आणलाय. नारळ येतो खाली डायरेक्ट. पोहे सोबत नारळ पण. चला आम्ही बसलेलो आता कुठे बसलो बाजूला घे करूया हे. हा हा इथे नाश्ता आलेला आहे. अरे वा ओपन मध्ये ना खायला मम्मी फरक ना आतमध्ये खाण्यामध्ये फरक आणि ओपन मध्ये खाण्यामध्ये फरक. कसं वाटतं काजल इकडे मस्त वाटतंय. असंच आपलं आमच्या घरी पण म्हणजे आपल्या घरी पण तिकडे असंच आम्ही ओपन मध्येच करणार आहे सर्व काय. इथे बसा समोर बघा कसं वाटतं इकडे बाजूला बघा. कोंबड बिंबड आहेत आजूबाजूला. हा? कोंबड बिंबड आहेत आजूबाजूला. कुठे ते काय ते बघा तिथे पण आहे. वो ये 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 आता इथे आपण त्यांना घातलेलं आहे. इथे काजल काय करते कोणाला तरी काहीतरी घालते. काय घालते चणे चणे. इथे तू काय करतेस खोबरा. आज कोणती रेसिपी. आज मी आता हे बघ घातली भाजी गवारीची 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 भाजी तिखट भाजी बटाटा टाकू हे बघ गवारीची बघा, भाजी हे कोणाला बघ. माहितीये का. आहे ना वा वा लाईट बघा वरतून येते सनलाईट डायरेक्ट. सनलाईट आहे गवारीची भाजी मला मम्मीसाठी आणि आम्हाला मला काय ते मोडवशी नाही काय दांडवशी दांडवशी. गांडवशी. ह्याची फेसिंग बघा आमच्या दिलू सारखी एकदम. काळू पाला ना बाहेर. अरे दूध नाही आहे ना तेव्हा मी येतोय सारखा मला जायला भेटलं ना आणायला. हे बघा कसे बसलेले आहेत. हे कुठे गेले इकडे गेले एकत्रच असतो बाबा. चला झाडू मारा बरोबर मारा व्यवस्थित मारा सर्वांनी. मच्छीसाठी खोबरा लसूण आहे पाकळ्या हे मच्छीसाठी आहे ना हा सगळं? मच्छीसाठी असं बोलून नाही हा कांदा थोडा हे आलं आहे हे हळद चला दाखवा. हा आता इथे बघा काय ठेवलेलं आहे भात ठेवलेला भात चुलीवरचा भात. आज आम्ही चुलीवरचा भात खाणार आहे. मच्छी पण चुलीवरती खाणार आहे म्हणजे टोटल जेवण चुलीवरचं जेवणार आहे आम्ही आज. काय बोलतोय सर्व हे लाकडं हे येतात ना नारळ त्याचं आहे हे बघ हे पोयकाडे आणि हे काय हे झाडू पण त्याच्यात बनतात. हा त्याचेच काही फुकट नाही जात करवंट्या वगैरे काट्या त्याचं आणि शुभ. नारळाच्या वरचं पण आपण कसं करतो ना. हा करवंट्या ना ते सोडणं ती हा? होय तुझं झालं का तिकडे लसूण सोलून. होय लसूण वाली हो द्या, बाय. झाला का तुझा. झालं आता मच्छीचं कालवण करायचंय ना. हा पटापट. काजलला भूक लागली आहे. काय काजल काजल बिचारी फिरून दमली वरती. डोळे सुरसुरतात. जोरे डोळे सुरसुरतात. हा ते थेरपी आहे ती चष्मा जायचा. ओरिजिनल थेरपी. ह्या काय करतोस ह्या काय करतोस तू. नाही वेळ आहे. हे प्यायचं होतं हे दे तुला बसायला पाठ
शेकोटं घेतस काय? कसं वाटतंय? गरम वाटतंय का? गरम वाटतंय? हा. जरा इथे आजीच्या बेडरूम मध्ये रेस्ट केलं. आता बाहेर मच्छी करायचं म्हणजे कार्यक्रम चालू आहे. कापायचा मच्छी कापी आणि आपला हा पण आलेला आहे कालू घाबरतो मला पण. हे बघा दिल सारखा लुक आहे, किती पटापट गेला बघा. आता ते खायला बघतो. कालूला एक आलेला आहे पहिलंच. इथे मच्छी कालूने आणले एक खाल्लाय. आणि तू इकडे आता आलणार आहे? अरे वा रे वा. भात झाला आता मच्छी. आजी पण आला बसूक ना बसून नाही आजी काजलला देते पायाखाली. गार आहे ना. चंद्रा बसली आहे. आजी बोरं कुठे आहेत? बोरा आहे ते आहे का? बोरा खाऊन पोरं होतात आजी? असं का ना बोरा अरे असं झालं असतं तर किती झालं असतं? आमच्या काजलला द्या 4 बोरा. टिकू ये खायला बघ. अशा प्राण्यांवरती सर्वांनी प्रेम करायचं, खायला प्यायला द्यायचं. त्यांना घालते मी असं ना. मम्मी घे बोरं घे, गावठी बोरं. अजून नको. इथे बघा हे किती छान वाटतं ना, मी गावी असं बसल्यावर आतमध्ये. वरती बघा. अरे वा. पप्प्याला नेतो आधी. भात झाला. भात झालो. आता काय करताव? आता मच्छी. मच्छी करताव. गाईला चमचमीत, झणझणीत, मसालेवाली. कसं वाटलो? बोर कसं वाटलं खाऊ? छान आहे ना. गोड आहे. आणि त्या मच्छीचं नाव काय बघ? नको आजी खाई चालला? काय यायचं ना सांग नाव. खाई चालला? दांडको. दांडको. आणि कोण कुलाब्याची कोण? कुलाब्याची दांडी. आजी चालली कुठे? आजी गाईला घेऊन चालली आणि मच्छी पण. गाय कुठे आहे? हाय तिकडे गोटे त्याला लांब आहे. जावा भात देऊन येते. असं द्यायचं. गावचं एक चांगलं असतं की जे काय खाण्याचा प्रकार असतो ना तो कधी वेस्ट जात नाही, है ना. गाईला कुत्री असतात. कोण ना कोण असतंच खायला, ते म्हणजे कोणतंच खाणं वेस्ट नाही जात. हे असेच ना पीस करायचे. पीस केले ना, जास्त जाड नाही ना होत आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे सर्व मसाला पण लागतो आणि खायला पण होते व्यवस्थित. 3 मांजरी एका फ्रेम मध्ये आलेले आहेत. त्याला खायचं आहे वाटतं अजून. थांब घे खा. मच्छीवाली बसली. कसा दिला वासा? कसं दिलं? 50ला 2. 50ला 2 स्वस्त आहे. स्वस्त आहे ना. बनवून काय? बनवून नाही. आता पहिला असे वरचे हे करायचं ना सांग. हा ते खवलं काढलं. कापायचे 20 रुपये घेतात. हा मग मी देईन ना कितीतरी कापून. काजल तुका कापूक जमता? हा जमेल काय. नाही. हे बघ हे बघ तो बघ काय तो उडवणार. हे बघ थांबता बाबू, ते घाण खाऊ नकोस. हे घे. हे आहे ना काय खात नाही हे असं आतडं वगैरे. लय सोलायची ती. सोल आहे तिचं भारी. बाबा तू स्लीपर घाल ना पायात. नाही आता सवय झाली आता. जो पळतो. त्याचं झालं आता खाऊन. थांब याच्यामध्ये होत जरा. गावी असंच काजल इकडून घ्यायचं तिकडे टाकायचा. काय काजलला पण सर्व शिकवायला पाहिजे. ती आता शिकेल हळूहळू. हे छान वाटतं. हे डिझाईन वाटते अशी हे आतेन बनवला. हे घर आतेन बनवलं. हे वरचं हे वरची शेड दिसते. शेड आहे ना, पडली होती पावसात तरी पण ते तर ती बनवलं. बनवली. हा टाका त्याच्यात. आजी काय आणला? केक. म्हणून तो लांब कॅमेरा धरून मारलेला आहे. केक आहे तो. हे फ्रायची मच्छी आहे ना, आणि ही पण फ्रायची, आणि ही कालवणसाठी सारासाठी. जास्त नाही घेतलंय. आता त्याला ह्याला लावायचं तळायच्याला जरासं मीठ. हे बघ मीठ लावलं. ह्याला पण हे बघ ओके. असं बघ अंदाजाने मीठ ना. हा मीठ. आणि हे आगळ हे बघ त्याचं कसलं माहिती, कोकमचं. हे बघ पाणी नाही येणार आहे ना. हळद 1 चमचा 1.5 चमचा काढूनच ठेवलेली मी. सोमवारचा पण येतो. अशी पेस्ट टाकायची आहे ना, मग हे लावून घेते ना पेस्ट. आता नंतर टाकते जरा. करायचे मसाला. मग मी असा अंदाजाने घेतलाय. तोंडाला पाणी सुटलं का? सर्व
काय काय करताव काय बत्ता पडलो. बस झालं तिखट आहे मसाला तसं. आता काय राहावं त्याच्यानंतर आता त्याच्यानंतर जराशी पेस्ट टाकणार, आला लसूण पेस्ट लावणार. अन्न झालं ना, अन्न फ्राय करायचे ना. झालं हे बघ काय ता? नाही नाही आलं बघ ते बघ आजी. आजी बघा काय करताय. कापा करायची ना. हा इथे आतमध्ये आणि मम्मी इथे फ्राय करायला बसली आहे ना. हा चूल पेटवते. चूल पेटवायचं सोपं नाही, डोळे हे होतात ना मम्मी. डोळे जोमतात है ना? धुरानी. काजलचे डोळे काय झाले काजल. चुरचुरले डोळे चुरचुरले त्याचे. डोळे चुरचुरले. त्यातलं लाकूड दे. हा घाला. 2 चमचे तेल आहे, 2 चमचे पाहिजेच पाहिजेच. आहे ना. जेवढं तेल वापरू तर तरी येणार. आलेलो तोंड धुवून फ्रेश होऊन जर आलेलो आहे. काय करताव. लसूण चेचते. लसूण चेचताव. मग झाकण ठेवूया. सर्वात आधी काय टाकलं तू. त्याच्यात ओतली तू. ना हा नाही. लसूण टाकली आहे ना, ते लसूण लगेच लाल होईल. हा थांबा, झाकण ठेवायचं. अंदाज बघा. आता आपण तडका देणार आहे ना. मी टाकू काय, अंदाज ये. मी टाकू काय. थांब थांब आते टाकू दे. जमात जमात ये टाक. तोंडावर येईल सर्व पोडली. वरचं पाणी ना ते. आईने सोडला. गावाची एक मजा असते की आजूबाजूला सर्व प्राणी असतात. तेव्हा पाठी बघ काजल तुझ्या. तेव्हा एवढं काय करतात, काय करताव काय. ह्या काय टाकत आहो. हे मच्छी, हे बघ कालवणची, हे बघ कालवणची मच्छी ना. झालं आपला पटकन एकदम है ना. चुलीवर आता कड पण चांगला येत पटापट. बस नाही तेवढं. जरासं पाणी टाक. कसं बसलोय बघा आम्ही. पाणी टाक थोडं. हा बस. मी आधी वेड्यासारखं पण चहा म्हणून आगळ प्यायले. आता ह्याला मग मी किती वेळ हे आलं पाहिजे ना. उकळी आली की झालं, जरा शिजायला पाहिजे मच्छी. आणि त्याची फ्लेम बघ आजर किती जास्त आहे चुलीची. चुलीचा हे ज्वाला मोठी येते ना. आजी काय करताय. आजी ठेचते तिकडे. आजी ठेचताय. भरपूर नाही ना. आला आजी अजून ठेचता बाय. बाटे गेले ना बाबे. कोण. बाबे ओ बाबाई. ते पाहुणे गेले ना. माती सगळा मुसळ केरात गेला. फ्राय करा, तिकडे टाकूया काय मच्छी. काय ते डिझाईन आहे. ते काय केलं त्यांनी. ते स्टेशनरी मधून आणून लावलंय. तुझ्या पण लावूया थांब खाली वरती. कोंबड्याच्या वरती बोलते काय ते लाल लाल बरोबर लावलेलं आहे ते. आरी म्हणतात त्याला. अरे ठुमकत ठुमकत चालतं. ते राहू दे. तो किती किलो आहे बघ. आणि आज वार पण आहे. वार आहे. चल आलूया काय त्याचा आहे तो बाजूच्या. आजी काय खाता. आजी इथे येत्या. हात दाखवा तुमचे. काय काय खाता हो. खात नाही काय काहीतरी खाल्ला हो. ते हे त्याची होते ना. नाही सुपारी खाल्ला हो काय. हे बघ देवीचे हात. हा आशीर्वाद आशीर्वाद घ्या. हिचे पण हात मोठे आहेत. आपण एक करूया. कोकणचा राजा झिम्मा खेळतो. आंबा पिकतो रसगुल्ला येतो. कोकणचा राजा झिम्मा खेळतो. हे कालवण झालं. आजी करते तसं कर. झिम गेला चांगला कड येतोय. पोरी आल्या उठून. आंबा पिकतो इकडे घे ना, पटकन होईल ना, पेटलेली आहे तर. झिम्मा खेळतो. हा. झिम गेला उठून. लाकडं आहेत ना पोरी पेटलेली. आल्या उठून. कोड आला ना. चांगला कडा नाही. अशी फुगडी घाल. हे फुगडी खाली आजी बरोबर. तू दगड आहे खाली. हे घाल खाना घाल. चेन भेटती वडी जवळ. हा बाहेर करूया. हे बघा 2 मिनिटाच्या आतून त्याला कड आला फटाफट. फ्लेम बघ ना, बर्नर एकदम मोठा आहे ना त्याला. होता ती त्याच्यात आला लसूण पेस्ट टाकली मी आता. आता आलेलं आहे. काजल तोंडाला पाणी सुटेल आता बघूनच. जरासं हे करून काय तुझ्या काय बघणाऱ्याच्या पण सुटेल आता बघून ते. नको
नको आजी बघा कसे उतरतात बघा. अरे मग ढवळ डबलला घे टाक आता. कसला हाड? काय टाक ते काय ते हाड बोललेला जुना हाड. फ्राय करायचा फ्राय. मावशी त्याच्यात टाकायचं नाही ते नाही तर काय करायचं? ते त्याच्यात टाकलं कल्याण आधी वाटून दे. पटकन होती. मी सांगतो. तू काय रवा बिवा लावतेस आहे टिकू तू लावतेस त्याला चांगला दिसेल ना जरा. होय, तेल काजल कसं लावा? चटपट चटपट. आणि ती मी टाकून देते हा तिकडे. घरात आणू काय? आधी कमी कमी टाकलं नको फिरून बाकी. अरे वा. तू बाजू काय केलं? ही दांडावशी. काय म्हणता? दांडवशी. हा ही येते मुंबईला मच्छी काय म्हणजे येत असेल पण आम्ही नाही घेतली नाही ना नाही. पण चांगली टेस्टी आणि मांसाल असते मच्छी. जास्त काटा नसतो. आपण पण वरती पत्रे टाकू तर असं बोलला पाहिजे हे एक सोडायला ते होय ना. म्हणजे बरोबर लाईट येईल ना ते इकडे. आता सुगंध आला की नाही काजल? मस्त सुगंध गेला का नाकात आतून नाका तिथून इथं सगळं सगळी गेली पोटापर्यंत पोहोचला काय? सगळीकडे मग जेवायला नको हा? वास घेऊन असतो. तर एका बाजूला येतो या साईडला आलं होतील. चाल वर जा. वर जा. एका बाजूला येतो आता ते प्लेटीमध्ये काय काय घेता तुम्ही? रवा, हे रवा ते जरासं त्याच्यात मसाला जरासं हळद टाकली. ही पण फिश काजल तू फर्स्ट टाइम खाशील ना आता ही? कोणती? बांगडा बांगडा खाते. बांगडा आणि ती फर्स्ट टाइम खायला. बरं, ठीक आहे, काढू चटकन. हा आता ठीक आहे, चटकन नाही. टाकली. कसं होतं? जरा ना जाडसर झालाय हे रवा बरोबर बारीक आहे. काय जाड झालाय हे आला लसूणची पेस्ट आहे ना ते. ते काजलचा पण हात लागलेला आहे. आता अजून छोटं झालं ना भाऊ. हा अजून टेस्टी होणार आहे जेवण. हे थोडं. कोणती? खाकी आहे ती. थांबा. हा हीच पहिली लावायची हीच आम्ही आजी पावडर घेऊन आले लावूक. एक पावडरचा डबा आता आम्ही असंच हा एक पावडरचा डबा आण. चालत. तोंडाला पावडर, पोटाला लाली, कपाली टिकली, व चालली बाजारी नकरेवाली नकरेवाली. खाई गेली ही? गेला. खाई गेलीस? गोमू गोमू गेली गुलाबाची दांडी. माझ्या तू येशील का? माझ्या कीर्तीची राणी तू होशील का? जेवण झाला काय? कालू आणि टिक्कू आलेला आहे आमचा. झाला का म्हटलं पिल्ला? झाला झाला ना वाढू ना. अरे वा फटाफट एकदम. Fry झाली काय? फ्राय झालेले ही पण झाली दुसरी. चला आता इथे व्हेज थालीमध्ये काय आहे? मला तर भाकरी येते गरम गरम हम्म, येते गवारीची बटाट्याची भाजी हम्म. हे टोमॅटोचं सार हम्म. भात आणि भाकरी येते भाकरी येते ना. भाकरीची लाव. आणि इथे आमच्या ताटात बघा मच्छी, भाकरी, कालवण आणि आता भात. माझ्यातली देऊ तुला आधी थोडी. नको चला सुरुवात करा काजलबाई. काजल घे. मावशी तुम्ही पण बसा तिथे बसते मी. आपल्या आजीचं ताट कुठे आहे? आजी वरती बसते का तिकडे? नाही हे बघ चला या जेऊ घ्या. या जेऊ वरती बसा तुम्ही हवं तर. मी वरतीच बसते. चला आता आम्ही जेवतो आणि तुमच्यावर नंतर बोलतो. तुम्हाला आवाज येत असेल बर्डचा. आता इथे बघा जेवण मी एकदम शांत बाहेर बसलेलो आहे खुर्ची घेऊन आणि आतमध्ये सर्व जेवतात आहेत. एकदम छान जेवण होतं, मस्त होतं. नेचर बघा किती जेवण झालं आपण सर्वांना विचारूया. चला जेवलाव काय? जेवतो बा. मच्छीचं सार तिकड झणझणीत काजल झणझणीत झालाय. तुका काय आवडला काय? हो आवडला. मग मग नाकातून डोळ्यातून पाणी येतोय तरी खातोय. बापरे. मला अकावेक सांग कमी टाक. अगं बाई ना आते तिची सासू मी. तीच मी सासू आहे. बस जेवण छान होतं. ते खायला असं झणझणीत हवा ना. नॉनव्हेज झणझणीत हवा. हां चला जेवा. येलो क्लास ॲप तुम्ही नक्कीच डाउनलोड करा. आणि कोण कोण डाउनलोड करते आणि असंच नाही की 3 to 16 इयर्सच वाले मुलांनी नाही तर सर्वांनी बघा. म्हणजे त्या ॲपमध्ये जाऊन बघा की काय शिकवतात आहे. जर आपल्या पण कामाचं काय असेल तर आपण पण तिकडे काय ना काय शिकू शकतो. जर कुकिंग शिकवत असतील, जर योगा शिकवत असतील तर आपल्या हेल्थसाठी पण खूप छान आहे. सर्वांनी एक वेळा ॲप डाउनलोड करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि सर्वांनी काहीतरी हॉबी शिका.